यानंतर बघूयात क्रिकेट विश्वातली एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत। क्रिकेट विश्वामध्ये एक भारतासाठी चांगली बातमी आहे। अंडर 19 विश्वचषक स्पर्धेमध्ये भारत विजयाच्या उंबरठ्यावर आहे। इंग्लंडच्या संघासमोर 412 धावांचं एक तगडं आव्हान ठेवलंय। भारत विजयापासून केवळ एक विकेट दूर असल्याचं पाहायला मिळतंय। अंडर 19 विश्वचषक भारत विजयाच्या उंबरठ्यावर आहे। इंग्लंडच्या संघासमोर 412 धावांचं आव्हान ठेवलेलं आहे आणि आता भारत विजयापासून एक विकेट दूर आहे। एक जबरदस्त अशी बॅटिंग भारतीय संघाने केलेली आहे, त्यामुळे अंडर 19 विश्वचषकावर भारताचं नाव कोरलं जाणार यामध्ये शंका नाहीये। पुढच्या काही मिनिटांमध्ये भारत हा विजय खेचून आणणार आहे। फक्त एक विकेट दूर आहे भारत आपल्या विजयापासून।